चकली मस्त आहे. दुकानातली वास आलेली आणि ती तेलकट चकली खाऊन कंटाळविलो. दिवाळी असो वा नसो, पण चकली खाऊची इच्छा कोणा कोणा नाही. तर दुकानातली चकली जर तुमका नको असात आणि घरच्या घरी तशीच क्रिस्पी आणि कुरकुरीत होणारी चकली जर तुमका भोई असात, तर तुमका आजची ही रेसिपी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. आज मी करते घरच्या घरी बटर चकली, जी माझ्या मुलाला सुद्धा भारी आवडते. तर चला वळूया साहित्याकडे. आता आपण 1 वाटी तांदळाचा पीठ घेतला. 1 वाटी तांदळाचा पीठ असतात तर त्याका 3 चमचे बेसन. जेवढा बेसन असतात तेवढाच आपण बटर घेऊचा. आणि 3 चमचे बेसन तर 3 चमचे बटर, कारण आपली ही बटर चकली आहे ना, तर बटर चकलीमध्ये बटर तर होयो. त्याच्यानंतर 1 चमचे काळे तीळ, याका कलोंजी म्हणतात हिंदीत. आणि त्याच्यानंतर 1 चमचे सफेद तीळ. आणि त्याच्यानंतर आपण वाइज असा हिंग घालूया. चुटकी भर सिंदूर जितना लगाते ना उतना हिंग. उसके बाद ये टेस्ट के लिए नमक. त्याच्यानंतर थोडासा चुटकी भर हिंग प्रमाणे चुटकी भर हळद, जास्त नाही हा. आता आपण काय करतो माहिती आहे, ह्या सगळं साहित्य हातान असा मिक्स करूया. हातान असा म्हणजे एकत्र करून घेऊया. आता ह्या सगळं झाला. तसं तुम्ही आम्ही मालवणी हो व्हिडिओ बघितलात की नाही, खाली कमेंट करून सांगा. काय घेतलंय सांगा. ह्या मी घेतलंय ताक. ताकामुळे काय होतं, आपल्या बटर चकलीक ना एक वेगळी छान अशी चव येता. आता या ताकाचं प्रमाण ना आपण जसं जसं लागत ना मळताना, पीठ मळताना जसं जसं आपण ताक होया ना त्यानुसार ताकाचं काय प्रमाण नाही. पण तांदळाचं पीठ जर 1 वाटी असतात तर 3 चमचे बेसन आणि 3 चमचेच बटर. बाकी कलोंजी म्हणजे काळे तीळ आणि सफेद तीळ तुम्ही थोडे कमी जास्त करू शकता. आणि ही चकली जी होता ना ती एकदम क्रिस्पी होता आणि ह्याची चव जी लागता ना ती एकदम भारी लागता. आणि ह्या चकलीचं पीठ आपण तसंच मळूया जसं आपण इतर चकली करताना पीठ मळतो ना तसंच. आता आपलं पिठाचा घट्ट असं गोळो होय दिलो. जास्त पातळ झाला ना तर आपणाक फसाक होईल त्याच्यामुळे. आणि बटर सुद्धा जास्त झालं ना तर आपली ही चकली ना फसफसतली तेलात. म्हणून बटरचा प्रमाण तुम्ही व्यवस्थित ज्या प्रमाणात मी सांगलंय ना त्याच प्रमाणात तुम्ही ही बटर चकली करून बघा, तुमका फसाक होऊचा नाही. आता हे बघा आपलं पीठ ना मळून तयार आहे. आता ह्याका काय ठेवची रेस्ट करूची, म्हणजे 10-15 मिनिटं रेस्टला ठेवची काय गरज नाही. लागलीच आपण चकली करूच्या त्याच्या अगोदर मी मगाशी विचारले कढईमध्ये तेल तापत ठेवूया होता. तुमका काय सांगू, सध्या सुट्टी चालू आहे ना, तर ही पोरा इतकी हैराण करतात ना, बाहेर जाऊ तयार नाही का, तर बाहेर खूप ऊन पडतात. मग त्यांना काय माहितीये घरात राहतात पण त्यांना सतत काहीतरी तोंडात टाकू होया. आणि सतत काय बाहेरचा खातली ना, बाहेरचा खाऊन खाऊन पोटाची वाट लागता, जुलाब होतले किंवा पोटात दुखतला, पोरांका वेगळो त्रास होता. त्याच्यामुळे अशी जर बटर चकली आपण झटपट तयार करून घरात ठेवली ना तर पोरा पण खुश आणि आपल्या आयांका मनात समाधान की पोरा बाहेरचं नाही खाणत, हा आम्ही घरातलाच बनवतो तीच खातो, बरोबर की नाही. आता हे बघा, हे मी 2 गोळे केले असे सिलेंडर आकाराचे. आता आपला थैसर तेल तापता तवसर आपण ह्यो सोरो, जो आपण चकलीचा भांडा म्हणतो ना गाळूचा, त्याका सोरो म्हणतात, तो घेऊया. आता ह्याच्यामध्ये माका वाटतं दोन्ही गोळे होतले, बघूया. असे दाबून दाबून भरूया हा, नाहीतर मग ते तुटतात. हे करा मस्त असं घट्ट करून घेऊया. आणि तेल हिसर आपला तापला, जास्त पण कडकडीत तापाक देऊ सारखा नाही. मी गॅस बारीक करते कारण जास्त तेल गरम असलं ना तर चकली फ्राय तर होतली बाहेरसून पण आतून कच्ची राहतली. म्हणून नेहमी चकली तळताना ना मीडियम गॅसवरच तळूया. आता ही बघा आपली चकली मी बटर चकली मी गाळूक घेते बघा. परफेक्ट प्रमाण असल्यामुळे ही चकली बघा अशी जेवढे साईज हवी, मी मीडियम साईजच करते, एवढी साईज बस. म्हणजे एक एक चकली पोरा पटकन खाऊन संपयतली. आपली बटरची झटपट होणारी चकली. आणि जर तुमका ताकात मळूची नसात तर तुम्ही पाण्यात मळलात तरी चालत, पण ताकात मळलात तर ह्याका एक वेगळी अशी चव येता आणि पोरा अशी वेगळ्या प्रकारे आनंदित होतली. आता मी ना एक एक असं ह्याच्यात सोडते, म्हणजे बघा ह्याचा आकार बिघडाचो नाही. आता
आता हे का वायच बुडबुडे कमी होऊ नये. कधी पण चकली जेव्हा बुडबुडे कमी होतात ना तेव्हाच दुसऱ्या बाजून पलटू होईल. आपली अशी पांढरी शुभ्र बटर चकली ना आपण झटपट बनवून तयार असत. इथे टक करूची खूप गरज आहे, नाही तर इसून ना चकली उगाडता. आता हे बघा ही सब बुडबुडे कमी झाले हा. आता आपण चकली दुसऱ्या बाजू पलटी करूया. ही बघा दिसता पण अशी पांढरी शुभ्र चकली हा. बटर चकली म्हटली ना की अशी पांढरी शुभ्रच असता. तुम्ही कधी खाल्ल्यात की नाही ते नक्की सांगा. आता आपण एका प्लेट मध्ये काढून घेऊया. चकली मला चकली आवडतेच. कशी चकली तुला लागते? हा कशी वाटते तुला चकली? मस्त. उरलेली चकली आहेत ना ती आपण घालूया तेलात. सुरुवातीक जेव्हा आपण चकली घालतो ना तेव्हा बुडबुडे जास्त येतात. जसजशी चकली आतून शेकली जाते ना तसतसे त्याचे बुडबुडे कमी होत जातात. तेव्हा आपणाला कळावया की आता बाबा ह्याचे बुडबुडे कमी झाले म्हणजे चकली आपली शेकली. आणि ही जी बटर चकली आहे ना ती होता मस्त क्रिस्पी आणि चवीक एक नंबर लागता. आणि ह्याची सगळ्यात जास्त खासियत काय माहितीये, तुमका कसल्याही भाजणीची गरज नाही लागणार. घरात असलेल्या साहित्यामध्ये झटपट अशी ही चकली तयार होता. पोरा खुश, मोठी खुश, आपण खुश आणि सगळीच खुश. बरोबर की नाही? अशी ही झटपट अगदी 15 मिनिटात तयार होणारी आपली बटर चकली खाऊन फस्त होतली 10 मिनिटात ह्याची गॅरंटी आपण घेतो. भार्गव कशी वाटली चकली? आता बघा आमचं भार्गव सुद्धा खाता आवडीत आणि होता कुरकुरीत. भार्गव तुला कशी वाटली चकली? मस्त. आता ही चकली सगळी फस्त करणार ना तू मस्त चकली. बघा आपल्या भार्गवला आवडली, तुमका सुद्धा आवडतली. तुम्ही सुद्धा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय चकली खात राहा.